निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 23 78 11 9021 76 13 57 आणि 93 22 69 63 81। जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। माननीय दीपाबाई केसरकर यांचा जय हो, माननीय दीपाबाई केसरकर यांचा जय हो। राणे साहेब आगे बढ़ो, राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राणे साहेब जिंदाबाद, राणे साहेब जिंदाबाद। महायुतीचा जय हो, महायुतीचा जय हो। महिलांचा नक्कीच सहभाग होता। जेव्हा नीलमताई सावंतवाडीत आलेल्या होत्या तेव्हा भरपूर महिला सहभागी होत्या। दादांच्या ह्याच्या वेळेला पण भरपूर महिला होत्या। नक्कीच सर्व महिलांचं अभिनंदन आणि दादांचं पण अभिनंदन करते आहे। खरं तर दीपक भाईंनी जो शब्द टाकला की तुम्ही दादांचं काम करायचं आहे, आम्ही सगळ्या महिला असून दे, आमचे सगळे जेंट्स असून देत, आम्ही भाईंच्या शब्दाला लागून अगदी मनापासून तळमळीनं काम केलं। त्याचंच हे आज यश मिळालेलं आहे मोठ्या प्रमाणात। आणि सावंतवाडीतलं जर मताधिक्य बघितलं तर सगळ्यात जास्त आहे। तिसऱ्यांदा आमदार दीपाबाई केसरकर या सांगोला तालुक्यात दलित समाजासाठी प्रत्येक तालुक्यात दोडामार्ग सांगोला तालुक्यात मी स्वतः मागासवर्गीय विषयाचं अध्यक्ष नात्याने काम करत असतो। दादांसाठी रात्रंदिवस दीपाबाईंच्या आदेशाप्रमाणे आम्ही रात्रंदिवस झोपलो नाही आणि या प्रामाणिकपणे काम करू हा राणे साहेबांचा आम्ही निव्वळपणे विजय केलेला आहे। आणि या सर्व हा सांगोला तालुक्याचा मोठा विजय म्हणजे दीपाबाईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मागासवर्गीय सर्व संघटना तळागाळात काम करून आम्ही भाईंच्या आदेशाने राणे साहेबांचा मोठा विजय केलेला आहे। एवढे सांगा 2 शब्द। आमचे नेते आणि या भागाचे लोकप्रतिनिधी आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली जी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली, दीपकभाई केसरकरने तर रात्रंदिवस स्वतः पायी फिरून प्रचार केला आणि त्याचंच हे सगळ्यात जास्त लीड जे निम्मेपेक्षा जास्त लीड हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा आहे हे आपण कृपया लक्षात घ्या। आणि हा मोठा विजय हा राणेसाहेबांचा झालेला आहे। आज या ठिकाणी राणेसाहेबांचं मोठ्या प्रमाणात आमच्या पक्षाच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने मी तालुका प्रमुख म्हणून त्यांचं अभिनंदन करतो। आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी जोमाने काम करून हा विजय मिळवलेला आहे। आणि राणेसाहेब केंद्रामध्ये मंत्री होणार हे निश्चित आहे। आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो। निश्चितच दीपक केसरकरनी तर दीपक भाईंनी तर पहिलंच डिक्लेअर केलं होतं की कोणत्याही परिस्थितीत राणेसाहेबांना या ठिकाणी निवडून आणायचं, कारण ते विद्यमान आमदार आहेत, ते तिसऱ्यांदा
3 वेळा या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांना आपलं अस्तित्व हे ठेवायचंच होतं आणि त्यांचं जनमानसामध्ये त्यांचं आजही स्थान आहे हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. निकाल होता आणि निकाला आधीच मान्य राणे हे निवडून येतील अशी आम्हाला पूर्णपणे खात्री होती. त्याचप्रमाणे निकाल लागतोय. आता 17 फेरी अखेर राणेसाहेब हे 41,000 मतांनी पण पुढे येतील आणि हाच त्यांचा विजय 60,000च्या आसपास होईल. आणि या विजयामध्ये खरं सांगायचं तर सावंतवाडी मतदारसंघ म्हणजे दीपक भाई केसरकर शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्या मतदार राणेंना बऱ्यापैकी लीड मिळालेला आहे. याच्याबद्दल आमचे सर्व कार्यकर्ते, तालुका जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, तसेच आमचे शहर प्रमुख, शहर आपले मोरे मॅडम यांचं सगळ्यांचं त्याच्यात मोलाचा वाटा आहे. तर दीपक भाईंनी घेतलेली मेहनत आज फळायला लागते की नारायण राणे साहेब यांचं नेतृत्व या सिंधुदुर्ग रत्नागिरीला मिळतं आहे की त्यांच्यासारखं एक नेतृत्व मिळाल्यामुळे केंद्रात मंत्रिपद होऊन त्याचा फायदा ह्या सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाला होईल याची मला पूर्ण खात्री आहे. मी आमच्या सावंतवाडी मतदारसंघातर्फे राणे साहेबांना पुढील वाचायला धन्यवाद देतो. त्यांना यांनी मोठं यश मिळवू, त्यांनी या सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरीचा मोठ्या प्रमाणात विकास करू अशी अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा राणे साहेबांना विजयाची जी खात्री आहे त्याच्यात अभिनंदन करतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.